करोना संसर्गाचे रुग्ण सर्वत्र मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. असं असताना आता लहान मुलांमध्येही विषाणूजन्य आजाराची लक्षणं दिसण्याचं प्रमाण वाढलं आहे. बाह्य रुग्ण विभागात तपासणीसाठी येणाऱ्या 10 मुलांपैकी 6 ते 7 मुलांमध्ये करोना आजाराची सौम्य लक्षणं दिसत आहेत. तसेच चाचणी केली असता ही मुलं करोना बाधित येत असल्याचं निरीक्षण बालरोग तज्ज्ञांकडून नोंदवण्यात येत आहे. असं होत असताना मुलांसाठी काय काळजी घ्यायची, आपल्या मुलांना कोरोनापासून कसं सुरक्षित ठेवायचं पाहणार आहोत व्हिडिओ माध्यमात. करोना संसर्गाच्या पहिल्या लाटेत लहान मुलांमध्ये संसर्ग दिसण्याचं प्रमाण अत्यल्प होतं. दुसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांमध्येही संसर्ग झाल्याचं दिसून आलं. बहुसंख्य मुलांमध्ये लक्षणं सौम्य राहिली, मात्र त्याचवेळी मुलांना मल्टीसिस्टीम इन्फ्लेमेटरी सिंड्रोम झाल्याचंही दिसून आलं होतं. ओमायक्रोनमुळं राज्यात रुग्णसंख्या पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली. यानंतर लहान मुलांमध्येही संसर्ग वाढण्याचे प्रमाण लक्षणीय असल्याचं दिसून येतं. आठवडाभरापूर्वी 15 ते 18 वर्ष वयाच्या मुलांमध्ये कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण सुरू झालं आहे. मात्र आता या मुलांमध्ये कोरोनाचा संसर्ग दिसत आहे. ती मुले या वयोगटापेक्षा लहान आहेत. प्रामुख्याने 4 ते 8 वर्ष वयाच्या मुलांमध्ये सध्या विषाणूजन्य आजाराचा संसर्ग दिसत आहे. 10 मुलांच्या चाचण्या केल्या असता त्यापैकी 6 ते 7 मुलांमध्ये करोना संसर्ग असल्याचं दिसून येत आहे. मुलांमध्ये दिसणारी लक्षणं आजही सौम्य आहेत, मात्र मुलांमधून पालकांमध्ये संसर्ग होण्याचा धोका कायम आहे. जनरल फिजिशियन डॉक्टर अविनाश भोंडवे म्हणाले की संपूर्ण कुटुंबाला लक्षणं आहेत, त्यात लहान मुलेही आहेत असं पाहण्यात येत आहे. मुलांच्या चाचण्या केल्या असता त्यांना कोरोनाचं निदान होत आहे. हे मुलं प्रामुख्याने 15 वर्षांखालील वयोगटातील आहेत. सध्या औषधांनीही ती बरी होत आहेत, मात्र तरी खबरदारी घेणं आवश्यकच आहे. लहान मुलांमधील श्वसन विकार जास्त आहेत. लहान मुलांना पहिले 2 दिवस तीव्र ताप येतो, त्यानंतर ताप कमी होतो, मात्र डोके, पाय, पोट दुखणे, उलट्या ही लक्षणं दिसतात. अनेकदा भूक लागत नाही किंवा भूक मंदावते. साध्या पॅरासिटामॉल सारख्या औषधांनाही मुलं बरी होत आहेत. अद्याप रुग्णालयात दाखल होणं प्राणवायूची गरज असलेली मुले दिसत नाहीत. त्यामुळेच काळजीचं कारण नाही, मात्र दुर्लक्षही करू नये असं आवाहन डॉक्टरांनी केलं आहे. त्यानुसार लक्षणं दिसताच लहान मुलांना घरी न ठेवता डॉक्टरांना दाखवणं आवश्यक आहे आणि मुलांना मुखपट्टी लावण्याबाबत जागरूक करणं देखील महत्त्वाचं आहे. घरातील कोणाला संसर्ग झाला असेल तर यावेळी या व्यक्तीनं मुलांपासून अंतर राखणं गरजेचं आहे. तसेच गर्दीत जाणं टाळणं आणि बाहेरचं न खाता घरी केलेलं ताजं व पौष्टिक जेवण मुलांना वेळेवर द्यावं असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे.